हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये नक्ष मॉम लाईफस्टाईलमध्ये. तर हे आहे 21 तारखेचं व्हिडिओ आहे. घरातली साफसफाई चालू होती, घरच्यांना शेतातली कामं, आणि आम्ही 19 तारखेला आलो त्याच्यामुळे साफसफाईला लेट झालेलं. ॲक्च्युली साफसफाई लेट झाली मला साफसफाई करत होतो. यांची साफसफाई हे सगळं व्हिडिओ शूटिंग माझ्या मिस्टरांनी केलेलं आहे. त्यांनी साफसफाई आता करून तुम्हाला कळेलच पुढे काय काय आहे ते. चला तर कंटिन्यू राहा. आई काय चालते तू? गहू चालते, नीट करते ती. इकडे शेतातलं सामान आहे, सर्व शेतातलं पीक जे निघालं इकडे ठेवलेले. इकडं हिला तुम्ही ओळखत असाल, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं मी. इकडे आतमध्ये देवघर आहे, प्लस बेडरूम आहे. हे सगळं साफसफाई अजून करायची, व्यवस्थित करायचं. सगळं मेस झालेलं आहे, इकडे पूर्ण खराब झालेलं आहे. इकडं अजून आहे, इकडे भरपूर आहे, थोडं सामान पडलेलं इकडे तिकडे. हां, तुम्हाला दाखवायचं. हे बघा, नक्षच्या ट्रॉपायच आहेत. नक्ष फर्स्ट नंबर नक्षने काढलेला हे ट्रॉपायच आहेत नक्षच्या. इकडे आमचं घरातलं देव आहे, देवस्थान. त्याच्यानंतर इकडे किचन आहे. किचनमधलं आता सगळं सामान काढून इकडे ठेवलेलं आहे, इकडे पूर्ण. आता ते थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवेन कसं सेट करतात ते. त्या माझ्या मोठ्या वहिनी इकडे बघा, हे साफसफाई चालू यांची दिवाळीची. वरतीच चढलेले ते. तुमच्या माहितीसाठी सगळं सुट होते तुमचं विथ ऑडिओ. थोडी लाईट कमी होती.